हाय फ्रेंड्स, मी नीता राणे। आज आपण तिळाच्या लाडूची रेसिपी करूया। लाडू तयार करण्यासाठी लागणारे साहित्य आहे। इथे आपण न पॉलिश केलेले अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत। हे साधारण 100 ग्रॅम शेंगदाण्याचा कूट, जाडसर कूट घेतलेला आहे। आपण शेंगदाणे चांगले भाजून नंतर त्याचे असे जाडसर कूट करून घेतलेले आहे। इथे आपण साधारण 300 ग्रॅम गूळ घेतलेला आहे। हा गूळ ऑर्गॅनिक गूळ आहे। शक्यतो लाडू बनवण्यासाठी चिकीचा गूळ वापरला जातो, पण मी इथे हा ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे। जर तुम्हाला कडक लाडू पाहिजे असतील तर तुम्ही चिकीचा गूळ वापरू शकता। 1 टेबलस्पून तूप घेतलेला आहे। वेलची पावडर आहे। 2 टेबलस्पून हे सुकं खोबरं किसून घेतलेले आहे, ते आपल्याला भाजून घ्यायचे। आता आपण तीळ भाजून घेणार आहोत। कढई गरम झालेली आहे। तीळ आपल्याला मध्यम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत। तीळ मध्यम गॅसवर भाजताना आपल्याला असं तडतड आवाज यायला लागला की साधारण अजून 1-2 मिनिटं भाजायचे आहेत ते। तीळ आपले भाजून झालेले आहेत। गॅस बारीक करून मी त्यामध्येच हे खोबरं घातलेलं आहे। ते साधारण 1 ते 2 मिनिटं मी भाजून घेणार आहे। खोबरं सुद्धा आपलं चांगलं भाजून झालेलं आहे। साधारण तिळाचा कलर असा थोडासा ब्राऊन झालेला आहे। आपले तीळ चांगले भाजून झालेले आहेत। आता आपण गॅस बंद करायचे। आता कढई गरम करून त्यामध्ये मी 1 टीस्पून तूप घालून घेतलेलं आहे। त्यामध्ये मी आता हा गूळ घालणार आहे। गूळ पूर्णपणे मेल्ट व्हायला द्यायचे। स्लो गॅसवर करायचं आपल्याला हे। गूळ पूर्णपणे वितळलाय। वितळल्यानंतर साधारण फक्त 1 ते 2 मिनिटं ढवळून घेणार आहोत आपण। पाक केलेला नाहीये मी। त्यानंतर मी यामध्ये तीळ घालणार आहे। गॅस आपला चालूच आहे। बारीक गॅस चालू आहे एकदम। त्यामध्ये मी आता शेंगदाणे घालून घेणार आहे, क्रश केलेले। साधारण फक्त हे 1 मिनिट मिक्स करून झाल्यानंतर मी गॅस बंद करणार आहे। यामध्ये मी आता
गॅस आपण बंद केलेला आहे. वेलची पावडर घालून घेणार आहे. तीही छान मिक्स करून घेणार आहे. मिश्रण साधारण गरम असतानाच ते प्लेटमध्ये काढून घेऊन आपण आता त्याचे लाडू वळून घेणार आहोत. थोडासा तुपाचा बोट लावायचा आहे त्याला हाताला. हात थोडा भाजतो. यामध्ये हवी तर आपण भाजलेली चण्याची डाळ जी असते तीही ॲड करू शकतो, तुम्हाला जर आवडत असेल तर. माझे तिळाचे लाडू बनवून तयार आहेत. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. माझी ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. थँक्यू. मला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा. मालवण तडकातर्फे तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.